आकाशवाणी मुंबई प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज व्हर्च्युअल G20 शिखर परिषद होत आहे. 2.5 महिन्यांच्या कालावधीत प्रधानमंत्री दुसऱ्यांदा G20 नेत्यांच्या परिषदेचं यजमानपद भूषवणार आहेत. दूरस्थ पद्धतीनं होणाऱ्या या शिखर परिषदेमध्ये नवी दिल्लीत सप्टेंबरमध्ये झालेल्या शिखर परिषदेचं महत्त्व, निवडक निकाल आणि कृतीबिंदू तसंच तेव्हापासूनच्या घडामोडींचा आढावा घेतला जाणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर आज सलग दुसऱ्या दिवशी विधानभवनात सुनावणी सुरू झाली आहे. ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांची फेरतपासणी घेतली जात आहे. विधिमंडळ सदस्यांची बैठक बोलावण्यासाठी पक्षप्रमुखांनी सूचना केली होती, त्यामुळे पक्षाचा प्रतोद म्हणून व्हीप बजावला होता असं सुनील प्रभू यांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. यावर शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी लिखित कागदपत्रांच्या पुराव्याबाबतही प्रश्न उपस्थित केला. जायकवाडीसाठी नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमधून पाणी सोडण्याचा आदेश, नाशिक शहराची वाढती लोकसंख्या आणि त्यानुसार लागणारं पाणी याचा व्यावहारिक ताळेबंद न करताच दिला गेला आहे असा दावा नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी केला आहे. त्यामुळे अर्धवट आकडेवारीतून दिशाभूल करणारं महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण बरखास्त करावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून केली आहे. या प्राधिकरणाऐवजी निवृत्त न्यायमूर्तींची समिती गठीत करावी असंही त्यांनी या पत्रात म्हटलं आहे. जायकवाडी धरणात पाणी सोडायला नाशिककरांचा विरोध नाही, मात्र यंदा नाशिकमध्येच कमी पाऊस झाल्यामुळे आत्तापासूनच पिण्याच्या पाण्यासाठी तसंच शेतीसाठी पाण्याची मागणी वाढली आहे. अशा स्थितीत जायकवाडीला पाणी सोडलं तर नाशिकची शेती उद्ध्वस्त होईल असं गोडसे यांचं म्हणणं आहे. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांनी पतपुरवठ्याचा ओघ दीर्घकाळ राहण्यासाठी बँकांवर निधीसाठी अवलंबून न राहता निधीचे विविध स्रोत शोधावेत असं आवाहन आज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी केलं. कोणत्याही देशासाठी आर्थिक स्थैर्य हा आधारस्तंभ असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. फिक्की आणि भारतीय बँकिंग संघटना यांनी मुंबईत आयोजित वार्षिक परिषदेत ते बोलत होते. नव्यानं विकसित केलेल्या देशी बनावटीच्या इम्फाळ या क्षेपणास्त्र विनाशक युद्धनौकेवरून नौदलानं आज पहिल्यांदाच ब्रह्मोस या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. नौदलाच्या ताफ्यात दाखल होण्यापूर्वीच एखाद्या नौकेवरून लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्याची ही पहिलीच वेळ आहे. अनुसूचित जाती आणि जमातींवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांना आळा घालण्याच्या दृष्टीनं मार्ग आणि उपाय शोधण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीची 27वी बैठक काल नवी दिल्लीत झाली. या बैठकीत न्यायालयात प्रलंबित प्रकरणं आणि आरोपपत्र दाखल करण्याचं प्रमाण आणि विशेष न्यायालय स्थापन करणं या बाबींचा आढावा घेण्यात आल्याचं सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं असोसिएटेड जनरल या कंपनीच्या 751 कोटी रुपये किमतीच्या स्थावर मालमत्तेवर टाच आणली आहे. दिल्ली, मुंबई, लखनौ आणि इतर शहरातल्या मालमत्ता ईडीनं ताब्यात घेतल्या आहेत. गुन्ह्यातून मिळवलेला पैसा या मालमत्तेत गुंतवण्यात आल्याचं तपासात आढळलं असं ईडीनं एक समाज माध्यमावर प्रसिद्ध केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. नागरिकांना दर्जेदार आरोग्यसेवा वेळेवर मिळाव्या त्यासाठी वैद्यकीय विद्यापीठात स्वतंत्र प्रशासकीय आणि वैद्यकीय विभाग असणं महत्त्वाचं असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. ते वैद्यकीय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. भंडारा आणि वर्धा जिल्ह्यात वैद्यकीय विद्यापीठांची स्थापना करण्यासाठीच्या प्रक्रियेला गती देण्याचे निर्देश त्यांनी दिले. डिजिटल व्यवहारात आपला देश अव्वल असल्याचं केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या विक्री विभागाच्या प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. नागरिकांना नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासोबतच कागदविरहित कामकाज वाढवावं यासाठी एजंट विकास अधिकाऱ्यांनी योगदान द्यावं असं आवाहनही डॉक्टर कराड यांनी यावेळी केलं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.